ते भाई माधव बागलाई चालू केलं, सुधार मध्ये गोपाल रेखाकरांनी चालू केलं, त्या काळातलं गुप्तपत्र स्वरूप आपण जर बघितलं तर समाजामध्ये बदल करणं, जागृता करणं आणि स्वातंत्र्य चळवळीला प्रोत्साहन शुभेच्छा आम्ही सर्वांना एकमेकाला देतो आणि चांगल्या पद्धतीचा हा पत्रकार उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. वास्तविकता आजच्या पत्रकारितेबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. आजच्या पत्रिकेत मोठ्या आव्हानं पण आहेत. चांगल्या पद्धतीचे लेखन कौशल्य जर हाताळलं तर समाजात चांगल्या पद्धतीची जागृती होते. चांगल्या पद्धतीचं माध्यम हा पत्रकार असल्यानं अनेक प्रकारे लोकांना हाताळता येतं. समाजाला दिशा देण्याचं काम पत्रकाराचं आहे. त्याने लेखणीतून सातत्याने आपल्या समाजाला, आपल्या देशाला, देवाधर्माला, सर्वांना असे चांगल्या पद्धतीची एक मार्गदर्शनपर लाईन सातत्याने द्यावी की त्यायोगे त्या समाजाचं भलं व्हावं. समाजाचं, देशाचं भलं होण्यातच खऱ्या अर्थानं पत्रकाराचं मोठं हित आहे. म्हणून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार आदी सर्व क्षेत्रामध्ये आज पत्रकाराची गरज प्राधान्यानं असते. पत्रकार जे प्रकटीकरण करतो त्यामुळं लोकांच्या ते हृदयापर्यंत पोचतं आणि म्हणूनच आपण चांगल्या पद्धतीची एक मुवमेंट या माध्यमातून उभा करत राहतो. आज आपल्याला सामाजिक जीवन किंवा संपूर्ण जे माध्यम आहेत या सगळ्या माध्यमातून जे उठावदारपणा जे घेत असतो, एक प्रकारची जागृती, चांगल्या प्रकारे जी जागृती आहे ती खऱ्या अर्थानं ती मानव धर्माची जागृती व्हावी असं मी या प्रसंगाला सांगतो आणि मी माझं हे दोन शब्द संपवतो. केसरी हे वर्तमानपत्र चालू केलं, नंतर मराठा हे इंग्रजी वर्तमानपत्र त्यांनी चालू केलं. जर आपण बघितलं तर आपण सगळ्या विद्यार्थिनी आहात तर पहिल्या स्त्री संपादक ज्या होत्या त्या तानुबाई बिरजे यांचं पूर्वीचं आडनाव होतं ते ठोसर माहेरकडचं. त्यांचा जन्म पुण्यामध्ये झाला. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सान्निध्यामध्ये त्या वाढल्या. त्यांच्या शाळेतून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. 1876 त्यांचा जन्म होता आणि वयाच्या 17व्या वर्षी त्यांचं लग्न हे सत्यशोधकी पद्धतीनं झालं. वासुदेव बिर्दे यांच्याशी सत्यशोधकी पद्धतीनं त्यांचा विवाह झाला 17व्या वर्षी. बडोदा सरकारमध्ये ग्रंथपाल म्हणून ते श्री बिर्दे काम करायचे. तानुबाईंच्या जन्मानंतर एक वर्षानंतर कृष्णाजी भालेकर यांनी दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी ते बंद केलं.
1880 मध्ये परत त्या ठिकाणी ते सुरू करण्यात आलं. 1897 पर्यंत श्री बिर्दे यांच्यावर जबाबदारी त्या वृत्तपत्राची आली, त्यासाठी त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि 9 वर्षांनी त्यांचं निधन झालं. वृत्तपत्र बंद पडणार पण तनुभाई बिर्दे यांनी ती जबाबदारी स्वीकारली संपादक पदाची आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील त्या पहिल्या संपादक म्हणून 32 वयाच्या 32व्या वर्षी त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली. हे वृत्तपत्र चालत असताना आर्थिक अडचणी आल्या, परंतु त्यांनी स्वतःचे दागिने वेळप्रसंगी विकले आणि ते वृत्तपत्र चालू ठेवलं. 1906 ते 1912 पर्यंत हे वृत्तपत्र चालू ठेवलं, 6 वर्ष वृत्तपत्र चालू ठेवलं. परंतु हा ते चालू ठेवत असताना सत्यशोधक चळवळीच्या बातम्या त्या ठिकाणी त्या द्यायच्या. त्याच्यामध्ये शिक्षण, कृषी, संशोधन, कला यासारख्या अनेक विषयांना त्यांनी या दिनबंधू वृत्तपत्रामध्ये स्थान दिलं. टायटॅनिक बुडालं ही बातमी या वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालेली होती. नेहमी दिनबंधूमधून तनुभाई बिर्दे या लेखाची सुरुवात तुकारामांच्या अभंगाने करायचे. सामाजिक विषमतेवर त्यांनी प्रहार केला. वृत्तपत्र हे शस्त्र आहे हे त्यांनी जाणीव करून दिली आणि स्वतःला त्या ठिकाणी त्या जाणीव होती आणि त्यामुळे त्याचा वापर हे अगदी जपून त्या करत होत्या. 100 अपराधी लोक सुटले तरी चालतील, परंतु एक निरपराध त्या ठिकाणी सुटता कामा नये, त्याला शिक्षा होता कामा नये, हे तत्व ठेवून त्या वागल्या. तसंच आपण पत्रकार म्हणून यांची भूमिका आपल्या पत्रकारीमध्ये आपण ठेवावी आणि समाज प्रबोधन करण्यासाठी, समाजाच्या जागृतीसाठी, समाजाच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आपण पत्रकार म्हणून काम करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. बळवंत आईचं आणि वडिलांचं नाव लावतो, आडनाव लावत नाही आहे. तर आडनावामध्ये अंधश्रद्धा मला वाटत आहे. आज 6 जानेवारी 2023 हा पत्रकार दिन आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 चालू केलं आणि त्या अनुसार या ठिकाणी हा 6 जानेवारी हा दिन पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मी या पत्रकार दिनाच्या आमचे मित्र आदरणीय सुभाष माने आणि माने मॅडम इथं माझ्यासोबत उपस्थित असलेले पत्रकार धनेंद्र आणि आपण खूप घातलेले पत्रकार त्यांना हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो. दर्पणकारांनी दर्पण हे पत्र जे चालू केलं ते चालू करण्याची त्या पाठीमागची भूमिका जी होती ती स्वातंत्र्य चळवळीला एक दुजोरा देण्यासाठी किंवा ती चळवळ वाढवण्यासाठी, लोकांच्यापर्यंत ती चळवळ पोचण्यासाठी ही होती. त्याच्यानंतर म्हणजे हे जवळजवळ पहिलं जे वृत्तपत्र निघालं ते कोलकाता या ठिकाणी निघालं. भारताचं पहिलं वृत्तपत्र ते बंगाल गॅझेट म्हणून इंग्रजीमध्ये होतं आणि 29 जानेवारी 1780 जेम्स ऑगस्टस हिकी यांनी ते सुरू केलं आणि त्याच्यानंतर 50 वर्षांनी महाराष्ट्रामध्ये दर्पणकार जांभेकर यांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं. हे सुरू करत असताना ते मात्र दोन भाषेमध्ये होतं. डाव्या बाजूला इंग्रजी दिलं जायचं आणि त्याचं भाषांतर हे स्वतः जांभेकर मराठीमध्ये उजव्या बाजूला त्या ठिकाणी द्यायचे. या पद्धतीने चालू होतं. त्याच्यानंतर केसरी हे टिळक आणि आगरकर यांनी चालू केलं. आगरकर त्याचे संपादक होते. 9 वर्ष त्यांनी संपादक म्हणून काम केलं, परंतु त्यांचं काही मतभेद, वैचारिक मतभेद झाल्या कारणानं, म्हणजे आगरकरांची भूमिका ही सुधारकाची होती आणि टिळकांची भूमिका ही पहिलं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे अशी होती आणि त्यामुळं आगरकर त्यातून बाहेर पडले आणि मग नंतर टिळकांनी ते केसरी हे वर्तमानपत्र चालू केलं, नंतर मराठा हे इंग्रजी वर्तमानपत्र त्यांनी चालू केलं. जर आपण बघितलं तर आपण सगळ्या विद्यार्थिनी आहात तर पहिल्या स्त्री संपादक ज्या होत्या त्या तालू. मी पत्रकार शैलेंद्र कृष्णा गोळेगड्डी दैनिक पुण्यनगरी पाटगाव या डेटलाईन करता मी काम करतो आहे. आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनाची माहिती तुम्हाला सर्वांना माहिती आहे कारण तुम्ही भवी
पत्रकार आहात. पूर्वीची पत्रकारिता आणि आताच्या पत्रकारितेमध्ये फार मोठा फरक आहे. पूर्वीची पत्रकारिता करत असताना पेपरला बातमी पाठवणं याच्यासाठी विविध माध्यमं होती. त्यात प्रथम बसनं बातमी पाठवावी लागायची. काही वेळानंतर आधुनिकता आली, फॅक्सनं बातमी पाठवली जाऊ लागली. आणि आता आपल्या आता जे मोबाईल आले तेव्हा अगदी एका क्षणात बातमी पेपरला पोचू लागली. तेव्हा आत्ताचे पत्रकारिता करणाऱ्या तुम्हाला भावी पत्रकारांना पत्रकारिता पूर्वीच्या पत्रकाराच्या पेक्षा आमच्यापेक्षा फार सोपी झालेली आहे. पत्रकारिता पूर्वीची स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्यनंतर काळ असे जे दोन भाग आपल्या समाजात पडतात तेच दोन्ही भाग आपल्या पेपर व्यवसायामध्ये देखील पडतात. पूर्वीची पत्रकारिता होती ती देश स्वतंत्र झाला पाहिजे म्हणून तत्कालीन ब्रिटिश शासनाच्या विरोधात लोकजागृती करण्याकरता पत्रकारिता सुरुवात झाली. त्यात काही वेळा आपला समाज मागासलेल्या विचाराने वेढला होता, तो सुधारण्याकरता देखील सुधारक पत्रकारिता देखील त्यावेळी चालू झाली. त्याच्यानंतर देश स्वतंत्र झाल्यानंतरची पत्रकारिता यामध्ये प्रामुख्याने प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया ज्यामध्ये टी व्ही आणि रेडिओ आणि आत्ताचा सोशल मीडिया असे तीन भाग पडतात. सुरुवातीला पेपर घरी आल्यानंतर पेपरला बातमी वाचली की ती सत्यता आणि अशी काही आता आज छापलेली बातमी उद्या येते, आज पाठवलेली बातमी उद्या छापली जाते असं होत नव्हतं. आज पाठवलेली बातमी 3-4 दिवसानंतर कळायची, त्याला थोडा अवधी लागायचा. कारण आत्ता प्रिंट डायरेक्ट होतात, मात्र पूर्वी ते अक्षरं जुळवावी लागत होती. पूर्वीची जर प्रेस तुम्ही कुणी पाहिली असेल तर ती उलटी अक्षर असायची, ती जुळवायची आणि मग छापायची, असं त्रासदायक होतं. काही काळानंतर टी व्ही मीडिया आला, रेडिओ मीडिया आला. रेडिओ आपल्याला माहिती आहे, सकाळी 7 सांगलीच्या बातम्या, मुंबईच्या बातम्या अगदी आवडीन आपले वाढवडील त्यावेळी बघत होते. त्याच्यानंतर आता आला सोशल मीडिया. काही काळापूर्वी सोशल मीडियाकडे बघत असताना विश्वासार्हतेला थोडंसं कमीपणा जात होता, कारण पेपरला बातमी आल्याशिवाय ती खरी नाही असं म्हणत होते. मात्र आता काही पेपरनेच आपली इन्स्टंट न्यूज आपल्या वाचकांच्यापर्यंत पोहोचावी, आपल्या सबस्क्राईबपर्यंत पोहोचावी म्हणून बऱ्याच प्रिंट मीडियाने देखील आपले सोशल मीडिया यूट्यूब चॅनल्स वगैरे चालू केलेले. त्यामुळे तिन्ही स्तरावरती काम करत असताना तुम्हाला अतिशय पहिली महत्त्वाची गोष्ट काय असेल तर प्रखर तुम्हाला प्रखरपणे वाचन केलं पाहिजे. वाचाल तर वाचाल, त्या पद्धतीने पत्रकारितेमध्ये वाचनाला फार मोठं महत्त्व आहे. कुठल्याही गोष्टीचा इतिहास, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही गोष्टीची सांगड घालून पत्रकारिता करावी लागेल. समाजाचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांच्याकडे बघितलं जातं, त्यामध्ये निर्भीडता आली.